स्कॅन्डिनेव्हियामधल्या बऱ्याच ऑफबीट जागा बघितल्या. डोंगर दऱ्यांमध्ये निवांत राहिलो. शहरांच्या गर्दीतही फिरलो. आता ह्या ट्रिपच्या शेवटच्या भन्नाट जागी चाललो होतो. शांत निवांत मॉले. सो फायनली आपण मॉलेला आलोत. मी लास्ट स्टॉपला उतरलो, माझ्या लोकेशनच्या पुढे आलो. म्हटलं इथे काहीतरी सुपर मार्केट असेल तर खरेदी करूया. काही नाही मिळालं. जेवलो एका ठिकाणी मस्तपैकी आणि आता इथून अर्धा तास मला परत चालायचं आहे. सो मी त्या मुलीला विचारलं इथे काय ऑप्शन आहे का. ती म्हणाली वेदर चांगलं आहे, तू चालू शकतोस. आगाव पोरगी आगाव. कसला भारी रस्ता आहे. असं वाटतं तासन तास चालावं. मन मुराद मस्तपैकी. घरं कसली बांधली आहे त्यांनी, खणखणीत एकदम. दुपारच्या 2 वाजता आपण निघतो सायकलिंगसाठी. कॅम्पिंग एरियामध्ये एक छोटासा बंगलो घेतलेला. तिथे आजूबाजूलाच टेंटमध्ये आणि कॅम्पर व्हॅनमध्ये पण लोक राहत होते. इथली लोक स्वीडिश समर एन्जॉय करत होती. मॉले स्वीडनमधलं एक छोटंसं गाव, जवळपास 700 लोकांचं. पूर्वी मासेमारी हीच ओळख असलेलं मॉले 19व्या शतकापासून बीच साईड रेसॉर्टसाठी प्रसिद्ध आहे. आता मॉले स्वीडनमधलं फेमस वेकेशन स्पॉट बनलंय. मॉलेच्या सिटी सेंटरमध्ये 2 बंदर आहेत आणि त्यालगतच बरीच दुकानं, कॅफेज आणि रेस्टॉरंट आहेत. इथूनच समोरच्या डोंगर उतारावरची घरं, मासेमारी करणाऱ्या लोकांची वस्ती, जुनी हॉटेल्स आणि नवीन बिल्डिंग्स असा मोहक नजराणा दिसतो. शिवाय बंदरालगतच्या लाटा सर्फिंगसाठी योग्य असल्यामुळे खास सर्फिंग करायला सुद्धा येतात. मी सायकल घेतली आणि मस्त भटकायला बाहेर पडलो. सायकल चालवत ट्रेकच्या स्टार्ट पॉइंट पर्यंत पोहोचलो. मॉले मधल्या एका ट्रेकवरती होता. एक्झॅक्ट कुठे आहोत माहीत नाही, आणि इथे जे बोर्ड लिहिले आहेत यांच्या भाषेत आहेत. इंग्लिशमध्ये काहीही लिहिलेलं नाही आहे. सो बघूया पुढे जाऊ. सगळे जात आहेत, आपण पण जायचं त्यांच्यामध्ये. आपण पार लांब आलो चालत चालत, आणि इथे आत जाणारा रस्ता पण एवढा भारी आहे. मॉलेसारख्या छोट्याशा गावात समुद्रकिनारी वेगवेगळे हाईक्स करता येतात. मॉलेच्या कुलाबर्ग पेनिन्सुला या भागात बऱ्याच ट्रेल्स आहेत. या वळणावळणाच्या ट्रेल्समध्ये आपण सगळं काही अनुभवतो. डोंगरातले चढउतार, उंच हिरवीगार झाडं आणि त्या आडून दिसणारा समुद्र. जसजसं इथलं पर्यटन वाढत गेलं तसतसं या नयनरम्य ठिकाणी बरेच आर्टिस्ट आणि लेखक समर एन्जॉय करायला येऊ लागले. तेवढ्यात मला एक गुहेत जायचा रस्ता दिसला. पुरानो अजून एक ॲडव्हेंचर आयुष्यात. या रशीने आपल्याला खाली उतरायचं आहे. खाली एक गुहा आहे, सो ती बघायला खाली उतरायला लागणार आहे आपल्याला. काय करावं, उतरावं की नको. थ्रिल काय कमी होत नाही आयुष्यातलं. एक घसरड आहे पण चायला. शूज कुठच्या दगडावर घसरेल आणि सरकन खाली जाईल, कोणी सांगावं. कुलाबर्गमध्ये जवळपास 20 गुहा आहेत आणि त्यातल्या काही फेमस गुहा आपल्याला बघता येतात. बस एवढंच.
उत्खननात सापडलेल्या हाडांवरून इथे खूप पूर्वी याक आणि सील प्राणी असल्याचं समोर आलं होतं. कुठं गेलो असं झालं. त्याला फोटो एवढा भारी दाखवला नाही, खाली जाऊन बघतो तर काय नाही. मॉले किनारपट्टीच्या अगदी टोकाला असणारे हे लाईट हाऊस 100हून जास्त वर्ष कार्यरत आहे. यातून येणारे लाईट सिग्नल्स 50 किलोमीटर दूरहून सुद्धा दिसून येतात. जगातल्या सर्वाधिक ट्रॅफिक असणाऱ्या समुद्र मार्गावर असल्यामुळे कुलन लाईट हाऊस स्वीडन किनारपट्टीवरचा महत्त्वाचा लँडमार्क आहे. ओके, इथे म्हशी रेडे येऊ नयेत म्हणून त्यांनी दरवाजा तिरक्या अँगलला लावलेला आहे. सो दरवाजा असा तिरका बसवला आहे की आपण उघडताना जोर लावून उघडला आणि आपोआप जाऊन लागला. कुलाबर्ग नेचर रिझर्व असल्यामुळे इथे बरेच वेगवेगळे प्राणी बघायला मिळतात. हरिण, ससा, कोल्ह्यासारखे प्राणी डोंगरात दिसतात, तर गायी, घोडे, मेंढ्या गावभर फिरताना सहज दिसू शकतात. विसावा दिवस. आज मी मॉलेमध्ये आहे. स्वीडनमधलं एक छोटंसं गाव आहे आणि इथे ट्रेक केला. एक वन वे 5 किलोमीटर जाऊन येऊन 10 किलोमीटरचा छान ट्रेक झालेला आहे. केवढं मस्त गाव आहे, काय छान जागा सापडली आहे. सो मी असं ठरवलं आहे की उद्या कोपनहेगनला न जाता एक दिवस इथेच वाढवायचं, निवांत फिरायचं, हे गाव बघायचं आणि मग डायरेक्ट परतीच्या प्रवासाला लागायचं. सायकल चालवणं ही आवड आहेच. सो अशा गावांमध्ये अशी निवांत सायकल चालवायला मिळणं मजा यार खास. आज मजा आली, ड्रोन उडवला. एरियलची जादूच वेगळी आहे. बेस्ट आहे की माझ्याकडे ड्रोन आहे. समोरचं व्ह्यू भारी आहे. कॅमेरा उलटा करायला बस झालं कॅच खायला. मॉलेच्या टिकाडावरचं हे ब्रेके विंडमिल, दगडी पाया आणि वर गोलाकार गॅलरी अशी याची रचना आहे. या विंडमिलच्या पंखांची उंची 18 मीटर आहे आणि पुरेसा वारा असल्यावर या मिलमधून ताशी 50 ते 60 किलो पीठ दळलं जातं. खरं तर मी मॉले या गावी कसा आलो याची पण एक गंमत आहे. गॉथेनबर्गला स्नेहलकडे असताना आम्ही तिथल्या एका इन्फॉर्मेशन सेंटरमध्ये गेलेलो. तिथल्या माणसाने विचारलं की कशा प्रकारची जागा फिरायची. तेव्हा मी गमतीत म्हटलं की समुद्र पण हवा आहे आणि ट्रेकिंगसाठी डोंगर पण हवा आहे आणि जागा कोपनहेगनच्या वाटेवर हवी, म्हणजे तिथून मला पुढची फ्लाईट पकडता येईल.
खरं तर एवढ्या सगळ्या गोष्टी मला एकाच जागी मिळाल्या. भरधाव वेगाने जाण्यासाठी रस्ते होतेच, पण सायकलिंगसाठी वेगळे ट्रॅक्स पण होते. सुंदर समुद्र किनारा होता. लांबच्या लांब पसरलेली शेती होती. ठराविक अंतरावर लाकडी टुमदार घरं होती. सायकल घेऊन 3 दिवस मस्त मनमुराद भटकलो मी इथे. सारं काही सापडलं ह्या गावामध्ये. अगदी स्वप्नातलं गाव वाटून गेलं.